सौरभ पाटील रँक 35. यानंतर मी श्रीयुत सौरभ पाटील सरांना मंचावर आमंत्रित करते. इथे आम्हाला बोलण्याची संधी मिळाली आणि अजून आमची म्हणजे रँकिंगसुद्धा लागलेली नाही, म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट, तरीसुद्धा आम्हाला इथे सत्काराची संधी भेटली आणि आमच्या पालकांना आणि आम्हाला इथे बोलून जो आमचा सत्कार केला त्याबद्दल टीम लोकायांचे खूप खूप आभार. आणि सरांचा आणि माझा तसा संबंध आता फॉरेस्टच्या इंटरव्ह्यूसाठी फर्स्ट टाईम आला आणि बऱ्याच बाकीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे सरांच्या इंटरव्ह्यूचं वेगळं पण जे आहे ना, म्हणजे जे प्रश्न सर विचारतील ते प्रश्न बऱ्यापैकी 2 ते 3 प्रश्न आहेत तसे मला सुद्धा विचारले होते. त्यामुळे चांगले मार्क येण्यासाठी जो सरांचे इनपुट भेटले त्यावर आमचे यशामध्ये सरांचा खूप मोठा यामध्ये वाटा आहे. त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार आणि टीम लोकांचे खूप खूप आभार. आणि आम्हाला इथे बोलून जो आमचा आज सत्कार केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भावी आयुष्यासाठी बाकीच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि ॲस्पिरंट्सना खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून 2 शब्द संपवतो.